चौथी बातमी येत आहे बुलढाणा जिल्ह्यामधून. धाड येथील रहिवासी असलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 5 तरुणांनी बलात्कार केलाय. खळबळजनक प्रकरण उघडकीस आल्यानंतर त्या मुलीच्या तक्रारीवरून धाड पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली पोलिसांनी गुन्हा नोंदवून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 2 जण फरार होण्यात यशस्वी झाले आहे. धाड येथील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचे 5 जणांनी अपहरण करून तिला जबरदस्तीने जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे नेले. तिच्यावर अत्याचार केल्याची घटना 31 ऑगस्टच्या रात्री गस्तीवर असलेल्या जाफराबाद पोलिसांच्या निदर्शनाखाली चौकशी दरम्यान व्यवस्थित समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने जाफराबाद पोलिसांनी धाड पोलिसांना या घटनेची माहिती दिली. धाड पोलीस त्या ठिकाणी पोहोचून तिला विचारले असता तिने अत्याचार झाल्याचे सांगितले. त्या पीडितेच्या तक्रारीवरून धाड येथील 5 आरोपींविरुद्ध भादवी कलम 363, 376 तथा पास्कू कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 21 ऑगस्टला गुन्हा दाखल करून गणेश उमेश जाधव वय 22 वर्ष, शुभम जीवन पांडे वय 21 वर्ष आणि राहुल गजानन लोखंडे वय 22 वर्ष यांना अटक करण्यात आली आहे, तर अन्य 2 आरोपी फरार आहेत. अटक केलेल्या 3 आरोपींना बुलढाणा न्यायालयात हजर करण्यात आले असता बुलढाणा न्यायालयाने 1 दिवसाच्या पोलीस कोठडीत पाठवली आहे, तर फरार झालेल्या 2 जणांना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक पाठविण्यात आले आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक संदीप पखाले यांनी दिली आहे. काल दिनांक 21/8/2019 रोजी पोलीस स्टेशन धाड येथे एका मुलीच्या तक्रारीवरनं सेक्शन IPC 363/376D आणि पॉक्सो ॲक्ट Section 4 and 8 यानुसार 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातले 3 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित 2 आरोपींसाठीही टीम पाठवण्यात आले, ते लवकरच अटक होतील आणि त्यांना PCR घेऊन त्यांचा अधिक इंट्रोगेशन करून इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. महाराष्ट्र दर्पण न्यूजसाठी निलेश राऊत, बुलढाणा.